माहेर नसलेल्या मुली कुठं जात असतील सणावाराला, सासरी थकून गेल्यावर 4 दिवसांच्या माहेरपणाला. कुणाला सांगत असतील नवऱ्याने झोडपल्यावर, सासूने शिव्या दिल्यावर, नणंदेने हिणवल्यावर, भरलेल्या घरात पोरकं वाटल्यावर, स्वतःच्या अस्तित्वाला हरवल्यावर. कुठून घेत असतील त्या साडी चोळी, कुणाला बांधत असतील राखी, वडील भावाची ढाल पाठीशी नाही म्हणून त्या नेहमी भिवून राहत असतील का या जगाला, कोसत असतील का स्वतःच्या नशिबाला. दुसऱ्यांच्या आईचा खरखरीत हात नातवांच्या तोंडावरून मायेनं फिरताना पाहून जाळत असतील का काळजाला, दोष देत असतील का स्वतःच्या नशिबाला. मामाच्या गावाला जायचा हट्ट धरत नसतील का त्यांची मुलं, सुट्टीत उधळत नसतील का मामा मावशीच्या नावाची फुलं. माहेर नसलेल्या मुली कुठं जात असतील सणावाराला, सासरी थकून गेल्यावर 4 दिवसांच्या माहेरपणाला. आईनं दिलेल्या वानवळ्याच्या पिशव्या कोणी पोचत असेल का त्यांना, तायडे छकुली आका ऐकल्यावर कसा प्रतिसाद देत असतील हाकांना. माहेर नसलेल्या मुली त्यांच्या लेकी सुनांचं माहेर बनून भरून काढत असतील का स्वतःला माहेर नसण्याची उणीव. चारित्र्यावर बोट उचलल्यावर, शिवीगाळ मारहाण केल्यावर तिला होत नसेल का पोरकेपणाची जाणीव. माहेर नसलेल्या मुलींना आयुष्याच्या शेवटाला कोण नेसवत असेल माहेरची साडी, की निघून जात असतील त्या या जगातून माहेर नसलेली मुलगी हेच नाव धारण करून. तुम्हाला जर ही कविता आवडली असेल, तुमच्या मनाला स्पर्श करून गेली असेल, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या भावना कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.